Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Devgarh. You can experience here and bring out a reason of your happy life. येवा कोकण आपलोच असा. भारतीय जनता पार्टी सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये महाविजय अभियानाचा आज समारोप करत आहे. सावंतवाडी विधानसभा भाजपच्या माध्यमातून हा एक शाही सोहळा, एक भव्य दिव्य असा सोहळा या निमित्तानं आयोजित करण्यात आला आहे. आणि समारोप मेळाव्यातनं सावंतवाडीच्या गांधी चौकातनं अगदी भाजप आज या मेळाव्याचा समारोप करणार आहे. आणि त्यासाठी या ठिकाणी केलेली ही भव्य दिव्य तयारी आपल्याला पाहायला मिळते. स्वतः भाजपचे जिल्हाध्यक्ष राजन तेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. अगदी पाहतोय आपण तर सावंतवाडीचा हा गांधी चौक आहे आणि या गांधी चौकामध्ये अगदी काही तासामध्ये हजारो कार्यकर्ते भाजपचे तीनही तालुक्यातनं सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातनं उपस्थित राहणार आहेत. आणि या संपूर्ण मेळाव्यासाठी, हा मेळावा यशस्वी होण्यासाठी स्वतः राजन तेली या ठिकाणी उपस्थित आहेत. तेली साहेब, कसा असेल हा मेळावा आणि कुठले कुठले नेते उपस्थित असणार आहेत? भारतीय जनता पक्षाचं 2024 महाअभियानाच्या गेल्या 2 तारीखपासून ह्या विधानसभा क्षेत्रात सुरुवात झालेली आहे. संपूर्ण विधानसभेतल्या प्रत्येक पंचायत समितीनिहाय संघटनेची बांधणी, बूथची बांधणी आणि त्याचबरोबर महाराष्ट्र सरकारने आदरणीय शिंदेसाहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांनी जे आपल्याला बजेट दिलेलं होतं, ते सर्वसामान्यांचं जे बजेट होतं त्याचे फायदे जे कोकणासाठी होते ते तळागाळातल्या प्रत्येकापर्यंत पोहोचवावेत आणि म्हणून या संदर्भातलं अभियान होतं. हे अभियान प्रत्येक 3 तालुक्यांमध्ये विधानसभेच्या प्रत्येक गावापर्यंत, पंचायत समिती लेवलपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा आज समारोप ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री, महाराष्ट्राचे सार्वजनिक मंत्री आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब आणि प्रदेशचे सचिव माजी खासदार निलेश राणे यांच्या उपस्थितीत आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी होणार. नक्कीच, जरी आज त्या मेळाव्याचा म्हणजे अभियानाचा जरी समारोप असला तरी 2024चा भाजपचा हा प्रारंभ असल्याची चर्चा शहरासह मतदारसंघात आहे. त्याबद्दल काय सांगा? कसं आहे की याचे अर्थ पत्रकार मित्र जे काय करतील मला माहिती नाही. शेवटी 100% भाजपा करणं हे प्रत्येक म्हणजे माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं काम आहे. आणि मग त्याच भावनेतून आज आपण जर विचार केला तर मॅक्झिमम ग्रामपंचायती संपूर्ण सिंधू जिल्ह्यातच इथल्या जनतेने आज भारतीय जनता पक्षाला दिलेल्या आहेत. ह्या मतदारसंघात तर सगळ्यात जास्त ज्या ग्रामपंचायती आहेत त्या भारतीय जनता पक्षाला आहेत. आणि म्हणून कार्यकर्ते फार मोठ्या उत्साहात आहेत आणि कार्यकर्त्यांच्या उत्साहामुळेच आत्ताचं जे हे अभियान आहे हे खूप मोठ्या प्रमाणात यशस्वी झालं आहे. लोक याच्यात राजकारण म्हणून बघतात, परंतु आम्ही राजकारण म्हणून नाही, की शेवटी जे बजेट होतं ते सर्वसामान्य लोकांसाठी होतं, ते सगळ्यांच्यापर्यंत पोहोचलं गेलं पाहिजे. आज राज्य आणि केंद्र जे सर्वसामान्य लोकांसाठी काम करतं ते तळागाळातल्या लोकांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे आणि म्हणून हे अभियान होतं. आणि ह्या अभियानाच्या माध्यमातून मॅक्झिमम लोकांना फायदा मिळवून देणं आणि त्या बाबतीतूनच संघटनेची बांधणी करणं असे दुहेरी उद्देश आजच्या अभियानाचा होता. आणि त्याच अभियानाच्या माध्यमातून सगळ्यापर्यंत पोहोचण्यासाठीच अभियानाचा उपयोग तळागाळातल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, या मतदारसंघातल्या सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. मी खरोखरच मनापासून त्यांना धन्यवाद देतो आणि इथल्या जनतेला पण धन्यवाद देतो की या अभियानाला उत्स्फूर्त प्रतिसाद हा प्रत्येक गावातून त्यांनी दिलेला आहे. आणि मला खात्री आहे की आजच्या ह्या मेळाव्याला सुद्धा ह्या अभियानाचा जो समारोप होईल त्याला सुद्धा न भूतो न भविष्य अशा प्रकारची गर्दी या ठिकाणी लोटेल. नक्कीच, भाजप म्हटलं की नियोजन, संयोजन आणि आयोजन याच्यात नेहमीच पुढे असतं. अगदी 2 तास शिल्लक राहिलेले आहेत. 2 तासानंतर काय परिस्थिती असेल इथली? 2 तासानंतर आपण प्रत्यक्ष या ठिकाणी बघाल की इकडे अजिबात शिरायला जागा नसेल, एवढं प्रचंड लोकांचा प्रतिसाद ह्या अभियानाला या ठिकाणी मिळेल. त्या लोकांना आता विश्वास ह्या सरकारवर, राज्य आणि केंद्र सरकारवर या ठिकाणी झालं आहे
आणि त्यांना वाटतं की कोकणात खऱ्या अर्थाने आज जो फायदा या सरकारच्या माध्यमातून, शिंदे आणि फडणवीस सरकारच्या माध्यमातून कोकणातल्या सर्वसामान्य जनतेला मोठ्या प्रमाणात फायदा झाला. चालू वर्षी 3,000 कोटीपेक्षा जास्त रक्कम ही आज सिंधुदुर्ग जिल्ह्यात या ठिकाणी आली. सगळ्या प्रकारची कामं सुरू झालेत. रवींद्र चव्हाण साहेबांच्या माध्यमातून जवळजवळ 450 कोटी रुपये ह्या जिल्ह्याला आज रस्ते आणि विकासाला या ठिकाणी मिळाले. आणि म्हणून लोकांना आता विश्वास झालेला आहे की आपलं सरकार आणि खऱ्या अर्थाने आपल्याला न्याय देणारं सरकार, आणि म्हणूनच लोकांचा रिस्पॉन्स, लोकांचा पाठिंबा आज भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे आहे. धन्यवाद. तर हे होते भाजपचे जिल्हाध्यक्ष राजन तेली. स्वतः जातीनिशी ते या ठिकाणी संपूर्ण आयोजनाची पाहणी करत आहे. अगदी आपण पाहतो तर टेम्पो भरून खुर्च्या अजून या ठिकाणी मागवल्या जात आहेत, लावल्या जात आहेत. गांधी चौक परिसरात नेहमीच एखादी सभा असेल तर त्याला भव्य दिव्य स्वरूप हे येतच असतं. आणि आजच्या या मेळाव्यासाठी भाजपनं जी जय्यत तयारी सुरू केलेली आहे ती सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसते आणि भव्य दिव्यता सुद्धा दिसून येते. भाजपचे झेंडे असतील, भाजपच्या पताका असतील, सभास्थळीच नाही तर संपूर्ण शहरात सुद्धा बॅनर हे लावण्यात आलेले आहे. या बॅनरवर विशेषतः जर आपण पाहिलं तर पालकमंत्री रवींद्र चव्हाण आणि निलेश राणे यांचे फोटो प्रामुख्यानं आपल्याला दिसून येत आहेत. त्याचबरोबर स्थानिक मनोज नाईक असतील, महेश सारंग, संजीव परब यांच्यासह तीनही तालुक्यातले जे महत्त्वाचे पदाधिकारी आहेत, दोडामार्गचे नगराध्यक्ष आहेत, वेंगुर्ल्याचे नगराध्यक्ष आहेत, अशा सगळ्या प्रमुख मंडळींचे फोटो जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि अगदी काही वेळातच तीनही भागातले, तीनही मतदार, एक सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातले असणाऱ्या तीनही तालुक्यातले भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आपल्याला काही क्षणात या ठिकाणी पाहायला मिळतील. त्याचबरोबर सावंतवाडी नगरीत हार्दिक स्वागत असा जो भाजपचे माजी नगराध्यक्ष संजू परब आणि युवा मोर्चा जिल्हा चिटणीस बंटी पुरोहित यांनी बॅनर लावलेले आपल्याला पाहायला मिळतात. विशेष लक्षवेधी हा बॅनर ठरतो. या ठिकाणी रवींद्रजी चव्हाण आणि निलेश राणे यांचे फोटो या बॅनरवर आपल्याला पाहायला मिळतात. अगदी जोरदार तयारी जी आहे ती भाजपने या ठिकाणी केलेली आहे. समारोप मेळाव्यात हे नेते मंडळी आता नेमकं काय बोलणार आहेत, कसं मार्गदर्शन कार्यकर्त्यांना करणार आहेत हे पण महत्त्वाचं ठरणार आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर स्क्रीनसुद्धा मोठ्या प्रमाणात भाजपनं लावलेल्या आहेत, जेणेकरून या ठिकाणी ज्यावेळी गर्दी होईल त्यावेळी इथल्या लोकांना ती भाषणं असतील किंवा सभास्थळी जे मान्यवर ते मार्गदर्शन करणार आहेत ते संपूर्ण त्यांना स्क्रीनवर पाहता यावं याच्यासाठी स्पेशल अशा LED स्क्रीन ज्या आहेत त्या सभास्थळी लावण्यात आलेल्या आहे. गांधी चौक हा नेहमीच राजकीय सभांसाठी महत्त्वाचा असणारं असं केंद्र आहे, केंद्रबिंदू मानलं जातं. शहरातल्या बहुतांश सभा याच ठिकाणी होतात. आणि ज्या बॅनरचा मगाशी मी उल्लेख केला, जो बॅनर या ठिकाणी लक्षवेधी ठरतोय तोच हा बॅनर आहे. महाविजय अभियान 2024चा समारोप सावंतवाडी नगरीत हार्दिक स्वागत असा जो बॅनर आहे तो भाजपचे माजी नगराध्यक्ष संजू परब आणि युवा मोर्चा जिल्हा चिटणीस बंटी पुरोहित यांनी लावलेला आहे. सावंतवाडीची नगर परिषद आणि सावंतवाडीचं दृश्य आपल्याला मागच्या होर्डिंगवर पाहायला मिळतं. आणि पुढे रवींद्र चव्हाण आणि निलेश राणे यांचे भव्य दिव्य असे फोटो असणारा हा बॅनर या ठिकाणी लक्ष वेधून घेतोय. अगदी काही तास शिल्लक राहिलेले आहेत. या काही तासांमध्येच आपल्याला या ठिकाणी भाजपचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते हे सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातनं या ठिकाणी येताना पाहायला मिळणार आहेत. अगदी काही वेळातच या ठिकाणी रवींद्र चव्हाण असतील, निलेश राणे असतील, ही मंडळी जी आहेत ती आपल्या कार्यकर्त्यांना संबोधित करण्यासाठी, मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. काही क्षणाचा अवधी शिल्लक राहिलेला. त्याचबरोबर महाराष्ट्रातली पहिली आणि फुलगावची ग्रामपंचायत अशी ठरणार आहे की ज्या ठिकाणी सगळी जी कागदपत्रं आहेत ती आपल्याला घरबसला मिळणार आहेत. आणि त्याचाही शुभारंभ आज या निमित्ताने होतोय. अगदी भाजपचे सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी हे या ठिकाणी येण्याला सुरुवात झालेली आहे. अगदी काही क्षणांचा अवधी आणि काही क्षण या ठिकाणी भाजपचे नेते मंडळी काय बोलणार आहेत, कोणावर टीका करणार आहेत, कोणाला टोले लगावणार आहेत हे पाहणं खूप औत्सुक्याचं ठरणार आहे. कोकणसात लाईव्हच्या माध्यमातून या संपूर्ण सभेचे जे अपडेट्स आहेत ते थेट लाईव्ह आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. अजूनही आम्ही पाहतोय तर खुर्च्या या ठिकाणी येत आहेत. अगदी लांबपर्यंत ह्या रांगा लागल्या जात आहेत. त्यामुळे गर्दीचा उच्चांक काय असेल हे अगदी काही क्षणात आपल्याला या ठिकाणी दिसून येईल. विशेष म्हणजे या ठिकाणी सुद्धा LED स्क्रीन
हे आपल्याला पाहायला मिळते आणि समोरच सावंतवाडीची मुख्य बाजारपेठ आपल्याला दिसते. आणि अगदी काही क्षणांचा अवधी शिल्लक राहिला आहे. भाजपचे जिल्हाध्यक्ष राजन तेली, अजय गोंदावले, त्याचबरोबर मनोज नाईक, विराग मडकईकर यांच्यासह सगळेच जे भाजपचे पदाधिकारी आहेत ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर तिथे कोलगावचे सरपंच संतोष राऊळ, दिनेश सारंग ही मंडळीसुद्धा कार्यक्रमाच्या तयारीसाठी या ठिकाणी सज्ज झालेली पाहायला मिळतं. अगदी काही क्षणात या ठिकाणी सगळे कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. सभेला सुरुवात होणार आहे आणि या संपूर्ण क्षणाचे अपडेट जे आहेत ते कोकणसात लाईव्हच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तुर्तास धन्यवाद. इथेच थांबतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसात लाईव्हचं YouTube चॅनल.